संधी आल्या ना म्हणूनच हे सगळं एवढं चांगल्या पद्धतीने झालं. त्यावेळी एकदा मला असं भरून आलं होतं. प्रत्येक आईला असंच वाटते. दोघींचंही शिक्षण काहीही झालेलं नाही तरी या क्षेत्रात मला त्यांनी सपोर्ट केलाय. त्या दोघींना भरवते. गरुडाची झेप मारल्यासारखी. कशी वाटते साडी सांगा. एक वर्षासाठी आणखी एक मोठं सरप्राईज आहे, त्यामुळे 2 सरप्राईज आहेत वर्षासाठी. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला सरप्राईज बघायला मिळणार. आजचा दिवस हा सरप्राईजचा दिवस आहे. तर बघा, ज्या गोष्टीची तुम्ही सर्वजण वाट बघत होता आणि वर्षासुद्धा त्याची वाट बघत होती, अशी एक गोष्ट आहे ती आत्ता जस्ट मला मिळालेली आहे ताब्यात. म्हणजे पार्सल आलेलं आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना समजलं असेल की पार्सल नेमकं काय असणार आहे ते. तर खूपच एक्सायटिंग आहे. आणि आता वर्षाचे एक्सप्रेशन बघूया ते, आणि त्याच्या पुढचं काय काय असणार आहे त्या पण गोष्टी या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. काय करायला लागली बघा, ही झाडू मारायला लागली. हे बघ वर्षा, काय करायली? होय, सरप्राईज आहे तुझ्यासाठी. काय असणार आहे नाही दाखवणार. काय असणार आहे ओळख? ओळख गिफ्ट काय? हो, लय मोठं गिफ्ट आहे. नाही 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 बघायचंय. कधी बघा. हिला टेन्शन आलं होतं की एवढे दिवस झाला आणखी पार्सल आलेलं नाही. सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. खोलू का? नको नको, आपण याचं मस्त आहे ना सगळ्यासोबत सेलिब्रेशन करूया आहे ना. कारण आहे ना 100K मी पण नव्हतो, कोणीही नव्हतं. त्या ताईंनी सेलिब्रेशन तरी पण छान केलं तुमच्या सर्वांच्या तर्फे. आणि आता आपण सर्व कुटुंबात सोबत आता 100Kचं सेलिब्रेशन पण करणार आहोत आणि याचं अनबॉक्सिंग पण करणार आहोत. त्यामुळे स्टे ट्यून, खूप छान ब्लॉग असणार. आणि याच्यामध्ये माझ्याकडनं एक खूप मोठं गिफ्ट वर्षासाठी मिळणार आहे या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त. आणि प्लस एक वर्षासाठी आणखी एक मोठं सरप्राईज आहे. त्यामुळे 2 सरप्राईज आहेत वर्षासाठी. ऑलरेडी हे तर एक सरप्राईज झालेलं आहे, दुसरी 2 आहेत पण ते शेवटीच बघायला मिळेल. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला सरप्राईज बघायला मिळेल. आजचा दिवस हा सरप्राईजचा दिवस आहे. नाही नाही आता नाही. वेट वेट घरातले सगळे कधी तर चालते, कंटिन्यू स्टे ट्यून बघत राहा. मस्त मस्त 2 सरप्राईज येतो. कोणतं आवडतंय ते पण सांगा. आणि हिला पण विचारणार आहे, हिला कुठलं आवडतं बघूया आता नेमकं सरप्राईज. आता लग्न झाल्यापासून मला सरप्राईज मिळालेलंच नाही तर काय बोलणार. तर आता हे पहिल्यांदाच आहे बघा, सरप्राईज देणार आहे छानीला. आता तू युट्यूबने मला सरप्राईज दिलंय, खूप मोठी गोष्ट. फायनली गॉट इट. आय एम सो हॅपी. तुमच्यामुळे झालंय सगळं. लवकरच खोलते आणि दाखवते तुम्हाला, पण ऐकू आल्यानंतर. तर आता जे आपलं सिल्वर प्ले बटन आहे ते खोलायचं आहे, तर त्यासाठी रेडी होते आणि मग भेटते तुम्हाला. त्यानंतर मग आपण सिल्वर प्ले बटन ओपन करू. कशी वाटते साडी सांगा. आणि आय होप तुम्हाला आवडेल, कारण माझ्याकडे एवढं जास्त नाही आहे. म्हणजे वेगळं न्यू जे कलेक्शन असतात ते पण आता थोडं थोडं त्यात अपडेट करते. हो, छान आहे, एक नंबर. मला तर खूप आवडले. आणि आता आपल्याला सिल्वर प्ले बटनचं अनबॉक्सिंग करायचं आहे, 100Kचं सेलिब्रेशन करायचं आहे. तर मग कसं वाटतंय तुला, कसं फील होतंय? तर सगळेजण आहेत, छान वाटतंय. आणि आणखी काय हवं, फक्त का कुठेतरी असं वाटतं की ढोराळा जर जवळ असतं ना तर तिथलं लवकर कुणीतरी आजच्या दिवशी आला असतं. कारण अंतर खूप जास्त आहे, त्यामुळे म्हणत ते कुठतरी सण वाटते. आणि तुम्ही सगळे तर राहतच. आणि बऱ्याच वेळा तू बोललेलीस मला की सासरण माहेरची दोघं दुनिया असावी माझ्या सेलिब्रेशनला. आणि ते पण अक्काचा आशीर्वाद तर आहेच, तुम्ही सगळे सोबत आहात. आणि काही गोष्टी नाही होत आपण जसं ठरवतो तसं, ओके काही नाही. पण चेहऱ्यावर नाराजी दिसायला मला स्पष्ट. तर पण वाटतं ना की आपण एवढे एफर्ट्स घेतो
100K म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा टप्पा आहे. आणि त्यात सिल्वर प्ले बटन म्हणजे ज्या प्लॅटफॉर्मवरती मी काम करते त्या प्लॅटफॉर्मनी मला रिकग्नायझेशन दिलंय, तर ते खूप भारी आहे माझ्यासाठी. की म्हणजे खूप कष्ट आहेत, वाटतं तेवढं सोपं नाही. जे सध्या इनिशियल स्टेजवर करतात त्यांना माहित आहे. मैलाचा दगड म्हणतात ना आपल्या आयुष्यातला एक माइलस्टोन अचीव्ह करणं, तर त्यातला एक भाग तो माझ्यासाठी आहे. आणि खरं ते त्या स्टेजला पोहोचेपर्यंत किंवा तिथपर्यंत जाईपर्यंत मला आठवत नाही की मी एक सिंगल रात्र पूर्ण अशी आराम करून झोपली आहे. तर मग गावाकडे आपण सेलिब्रेट करणार आहोत, तर कसं वाटतंय तुला? खूप छान वाटते. कारण का खरं तर सिल्वर प्ले बटनला उशीर झाला त्याचं रिझन असं की जो ऍड्रेस त्यांनी मागितला होता तर तो गावाकडचा द्यायचा की कोल्हापूरचा, कारण मी इकडे होते. त्यामुळे आमच्याकडनं लेट झाला होता त्यांना डिटेल्स प्रोव्हाइड करायला. त्यामुळे मग 1 महिन्याचा जवळपास कालावधी गेला, 1 आणि 1.5 सुद्धा महिना झालाच. तर त्यामुळे मग पण मला छान वाटते की मी माझ्या माणसांसोबत आहे. आणि खरंच भारी वाटते की म्हणजे नाही का सगळ्यांसोबत सेलिब्रेट करायला. मी तर फक्त कुठेतरी मनात थोडंसं हे वाटतं की नाही का ह्या सगळ्याला सुरुवात जेव्हा मी केली तेव्हा एकटी आईसोबत होती. तर बघा कसं आहे माहिती का, कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती आपण जेव्हा काम करतो म्हणजे ऍज अ टीचर म्हणून जेव्हा मी काम करायचे तर तेव्हा सुद्धा प्रत्येकाचं असतं की मला तिथं बेस्ट टीचरचा अवॉर्ड मिळावा किंवा एक त्या क्षेत्रातलं ते रिकग्नायझेशन असतं, कौतुकाची थाप असते. तर तसंच युट्यूबकडनं जेव्हा सिल्वर प्ले बटन मिळतं तर ती कौतुकाची थाप युट्यूबने पाठीवर दिलेली आहे. आणि त्यामुळे आनंद तर निश्चितपणे, पण कुठेतरी असं पण वाटतंय की नाही का अक्का पण असायला हवी होती. आणि माझ्या माहेरचं पण कुणीतरी असतं तरी बरं झालं असतं. तसं तर माझे सासरमधले सगळे माहेर सारखेच आहेत त्यामुळे तो विषय नाहीच आहे. पण तरीही एक असताना आपल्या महिलांचं तुम्ही समजू शकता. आणि त्यातल्या त्यात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे सपोर्टमुळे हे पॉसिबल झालंय. कष्ट करणारे युट्यूबवर वरती पण खूप सारे लोक आहेत, पण त्यांना या हाईट वरती आणून पोहोचवण्यात तुमचा सगळ्यात जास्त मोलाचा वाटा आहे. की मी जे करते ते तुम्हाला आवडतं आणि ते आवडतं याची पावती तुम्ही लाईक कमेंटच्या रूपाने देता आणि माझे व्हिडिओ पुढे पाठवता, तर हे खरं क्रेडिट तुमचं आहे. आणि हे अवॉर्ड ना, आणि मी म्हणते ना की मी आयुष्यभर किती जरी ऋण व्यक्त केले तरी कमी आहेत. कारण की मला असं फिलिंग झालं होतं जेव्हा मी 12 मध्ये फर्स्ट आले होते आणि माझ्या वडिलांचा सत्कार माझ्यामुळे, माझी इच्छा होती, स्वप्न होतं की माझ्यामुळे त्यांचा सत्कार व्हावा. आणि सार्वजनिक स्टेजवर 26 जानेवारीला त्यांचा तो सत्कार झाला त्यावेळी एकदा मला असं भरून आलं होतं. सो मी ठरवलं मी अजिबात रडणार नाहीये, कारण हा आनंदाचा क्षण आहे. पण तरीही वाटते, कारण त्या पाठीमागचे कष्ट आठवतंय की हे सुद्धा सांगतील तुम्हाला की मी हे कितीही वाजता जरी उठले, इव्हन 5ला ह्यांना फॉलिंगला जायचं असायचं तर मी तेव्हापर्यंत ब्लॉग एडिट करत बसायचे. असं कधीच झालं नाही की मी पूर्ण वेळ झोप घेतली. 6 तास गेलं 1 वर्षात 6 तास मी रात्रीचे कधीच झोपली नाही. पण त्या याचं मला तुम्ही पावती दिली, त्याच्यामुळे मला हुरूपही आला, झोप म्हणजे आळस किंवा थकवाही आला नाही, ते तुमच्यामुळेच. तर थँक्यू. असेच माझ्यासोबत राहा आणि असाच कंटेंट तुम्हाला चांगला याच्या पुढे पण मिळत राहील. हो, तर चला खूप बोलले मी ऍक्च्युली, कारण आपल्याला आणखी सेलिब्रेशन पण करायचं. आणि सेलिब्रेशन म्हणजे एवढं काय असं डेकोरेशन वगैरे नाही, ते एकदम. बघा हे जे काही तिला म्हणजे सिल्वर प्ले बटन मिळते ना, त्याच्या पाठीमागचे ही जे कष्ट आहेत ना, हे मी जवळून अतिशय जवळून बघितलेलं आहे. किती तिनं डिवोशन देऊन केलेलं आहे, खूप प्रामाणिकपणे. जी काय तिचा एक स्वभाव आहे की जे काम घेते ना ते प्रामाणिकपणे करते आणि पूर्ण 100% देते. त्याच्यामुळे तिला कुठं पण सक्सेस मिळतं. म्हणजे ती छोटं शाळेवर जरी काम करत होती ना तर ती बिलकुल नाही. काम कोणतंही असो, ते लहान असो मोठं असो, ते इथून केलं पाहिजे. त्या क्षेत्रातला छत्रपती शिवाजी महाराज होण्याचा प्रयत्न आपण नेहमी करायला पाहिजे, त्या क्षेत्रातलं. मग ते तुम्ही भांडे जरी घासत असाल तर इतरांपेक्षा ती भांडी कशी तुम्ही छान घासता हे तुमचं कौशल्य असतं, असं माझं. आणि आवडीच्या क्षेत्रामध्ये काम केलं आणखी ते चांगल्या पद्धतीने माणूस काम करते. मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा वर्षाला मी आता 2 सरप्राईज देणार आहे. आता एक तर तुम्हाला सिल्वर प्ले बटनचं माहीत झालेलं आहे, अनबॉक्सिंग करणार होतं आपण, ते आपल्याला आलेलं आहे. आणि एक गिफ्ट आहे आणि दुसरं सरप्राईज आहे. तर ते कुठलं आहे ते जात आहे माझं, मी एकटे ब्लॉग घेतो. आणि मी तर बघा वर्षाला जे पहिलं मोठं सरप्राईज आहे ना, आता कार्यक्रम होणार आहे छोटासा आपला, तर त्याच्या अगोदरची एक सरप्राईज द्यावं लागणार आहे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये सहभागी करून घेण्यासाठी. तर असं आहे की आम्ही प्लॅनिंग करून म्हणजे
तिला सारखं वाटायचं की बाबा माहेरचं माझ्या कोणतरी असावं. त्याच्यामुळं आहे ना वर्षाच्या आईला मी म्हणजे इथंपर्यंत वर्षाच्या आईची पण इच्छा होती यायची किंवा त्या सिल्वर प्ले बटन अनबॉक्सिंगच्या वेळेस सेलिब्रेशनच्या वेळेस असावं कोणीतरी. आणि त्यांनी पण एवढ्या म्हणजे त्रास असताना सुद्धा इथं आलेत ते आणि ते आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आता ते बघूया, आता वर्षाला ना सरप्राईज देऊया आपण. तिच्या काय एक्सप्रेशन्स असणार आहेत बघूया. बघा आता मी शूट घेतोय आणि वर्षाला सरप्राईज कशी देणार ती उत्सुक आहे. ती काय नेमकं असणार आहे, तर त्यासाठी आता मी तिला एवढं सहजासहजी नाही होणार नाही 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 दिसेल असं नाही हा. घट्ट बांधतो मी. आता चलायचं माझ्या पाठी बघा. चला काय आता बघा What a big surprise! कसं वाटलं सरप्राईज? माझ्याकडे शब्द नाही आहेत आणि कसं कसं प्लॅनिंग केलं हे सगळं नाही नंतर शेअर करतो वेळ मिळाल्यास. हे शेअर करतील. प्लॅनिंग वगैरे सगळे आज त्यामुळे सो खरंच म्हणजे माझ्यासाठी काय म्हणतात ते तो क्षण आहे. कसं वाटतं लिकीला भेटून? लय छान. होय लय छान. आनंद मारत नाही गंगा. तुमच्याकडून पडू द्या. आता मी आईला चला आता पुढे नंतर पुन्हा बोलते. हो आता चला पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया. बघ किती सुंदर आहे. बघा सेलिब्रेशन साठी हे साधं सिंपल एकदम असणार आहे. आमचं कुटुंब आलेलं आहे बघा सेलिब्रेशन साठी. संपूर्ण कुटुंब आमचं आलेलं आहे. हे बघा आणि मस्त खाली बसून सेलिब्रेशन असं 100K आणि मला वाटतं की म्हणजे ज्यांचे कुणाचे 100K झाले असं बलूनचं डेकोरेशन आणि असं सेलिब्रेशन असतं. पण आमचा साधेपणावर विश्वास आहे. तुम्ही पाहिजे ब्लॉगच साधे असतात आणि शेवटी कसं आहे प्रत्येक जण आपण मातीतून आलो आणि मातीतच जाणार आहोत. त्यामुळे सेलिब्रेशन ही तसंच झालं पाहिजे असंच आमचा अट्टहास होता. खरं तर 100K झाले तेव्हाच करायचं होतं पण हे नव्हते आणि मग त्यामुळे ते राहिलं. तर ते राहिलं पेंडिंग 1.5 महिन्यापर्यंत आणि शेवटी सिल्वर प्ले बटन आल्यानंतर योग आलाय. 100Kचं सेलिब्रेशन म्हणण्यापेक्षा आता हे सिल्वर प्ले बटनचं सेलिब्रेशन आहे. तर आम्ही अद्यापही ते खोललेलं नाही. आमचे जे कुटुंब आहे त्या सगळ्यांच्या साक्षीनेच हे ओपन करू कारण की एक युट्यूबचं कुटुंब आणि दुसरं हे आपलं कुटुंब या दोन्हीचा संगम करून आपण हे उघडू. तर हा आपला छोटासा अगदी सेलिब्रेशन जसं आहे तसाच साधा आणि सिंपल केक आहे. आणि पण माणसं मोलाची आहेत त्यामुळे सगळेजण आले. कॉंग्रॅच्युलेशन सेलिब्रेशन की आपल्या आयुष्यामध्ये 2 व्यक्ती खूप महत्वाच्या असतात. जर आपल्याला करिअर घडवायचं असेल लग्नाच्या अगोदर ज्या मुली विचार करतात तर त्यांच्यासाठी त्यांची आई भक्कमपणे त्यांच्या पाठीशी असेल तर जगातली कुठलीच ताकद त्यांना त्या स्टेजवर जाण्यासाठी रोखू शकत नाही. आणि लग्नानंतर म्हटलं तर सासूबाई ह्या पण तितक्याच महत्वाच्या असतात. कारण कुठल्याही समाजामध्ये कसं असतं की खूप साऱ्या गोष्टी तुम्ही नवीन काही करू पाहताय तर सुरुवातीला स्वीकारत नाही कोणी. आणि अशिक्षित आहेत दोघीही हे मला सांगायला आवडेल की दोघींचंही शिक्षण काहीही झालेलं नाही तरी या क्षेत्रात मला त्यांनी सपोर्ट केलाय आणि ही माझ्यासाठी खूप मोलाची गोष्ट आहे. आज इथपर्यंत पोहोचले त्या दोघींच्या सपोर्टमुळे. त्यामुळे अगोदर त्या दोघींना भरवते आणि कुणालाच राग नको म्हणून दोघींना. आणि त्यानंतर तेवढाच मोलाचा वाटा भाऊंचा सुद्धा आहे आणि माझ्या थोरल्या जाऊबाई त्यांचा सुद्धा आहे. तर त्या दोघांनाही भरून त्यात आहे.
भाऊचा लाडका. आणि रादर या सगळ्यांनाच हे भरवायचंय मला, पण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मग मी हे जे आपण स्नॅक्स आणले त्याच्यासोबत सगळ्यांनाच डिस्ट्रीब्युट करू. आणि ह्या दोघी त्यांचा सुद्धा तेवढंच हे आहे, कारण की घरातला प्रत्येकीच्या एवढी पार्ट या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी असतो. जेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना तर म्हणतात ना की मनात इच्छा असेल ना तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला ऑटोमॅटिक सपोर्ट करत जाते. त्यामुळे सुरुवात करा. आणि नावं ठेवणारी असतात, नक्कीच असतात, पण तुम्ही त्या उंचीवर गेल्यानंतर ऑटोमॅटिक ते एक प्रकारचा ट्रेंड सेट होतो. आणि ट्रेंड सेट झाल्यानंतर त्याच दिशेने ती लोक सुद्धा वाटचाल करत असतात. त्यामुळे अशा गोष्टी इग्नोर करायच्या आणि पुढे जायचं.